नमस्कार. घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी मेथीच्या भाजीपासून सर्वांना आवडतील असा नाश्ता आपण मेथीच्या पुऱ्या बनवणार आहोत. या पुऱ्या खायला खूपच छान आणि चवदार टेस्टी लागतात. लहान मुलांना पण हा नाश्ता खूप आवडतो. तर आज आपण या पुऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण आता पाहूया. यासाठी मी मेथीची गड्डी एक घेतलेली होती. तर यामधली आपल्याला अर्धी गड्डीच निवडून यामध्ये घालायची आहे. तर आता ही भाजी आपण निवडून घेऊया. तर ही भाजी आपण निवडून धुवून चिरून घेतलेली आहे. अर्धी गड्डी आपण घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण आपण धुवून चिरून बारीक घेतलेली आहे. दोन्ही पण मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं आहे. यामध्ये 10-12 मिरच्या, मीठ चवीप्रमाणे आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं आपण घेतलेलं आहे. ते आपल्याला आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. यासाठी मी 1 कटोरी गव्हाचं पीठ, एक अर्धी वाटी बेसन पीठ आणि 1 छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण अगोदर गव्हाचं पीठ ताटामध्ये घेऊया. नंतर त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. डाळीचं पीठ आपण यामध्ये मोठी मध्यम वाटी अर्धी घेतलेली आहे आणि 1 छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला आपण बारीक चिरून घेतलेली मेथी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. अशा पद्धतीने आपण यामध्ये मेथी बारीक केलेली घातलेली आहे. तर यामध्ये आपण कोथिंबीर पण घालून घेऊया. नंतर आपल्याला यामध्ये 2 चमचे गावरान तिळे आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तीळ आणि ओव्यामुळे या पुरीला छान असा खमंगपणा येतो. यामुळे आपण यामध्ये तीळ आणि ओवा घालत आहोत. नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद पावडर घालायची आहे आणि आपण वाटून घेतलेले हिरवी मिरची, मीठ, जिरं आणि लसूण आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये थोडं तेलाचं मोहन घातलं तरी पण छान अशा ह्या पुऱ्या बनतात आणि नाश्त्यासाठी गरम गरम ह्या पुऱ्या खायला खूपच छान लागतात. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये गावाकडच्या छान छान अशा रेसिपी बनवलेल्या होत्या. त्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या पालेभाज्या केलेल्या होत्या. यासाठी चवीसाठी आपण थोडीशी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. ती पण यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान असा आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पीठ आपल्याला मध्यम असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर 1 लोटी आपण तेलाची यामध्ये घालून आपण व्यवस्थित पीठ मळून घेणार आहोत. गावाकडच्या रेसिपीमध्ये आईच्या हातचं छान असं झणझणीत वांग्याचं भरीत आपण केलेलं होतं. ती ही रेसिपी नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. अशा पद्धतीने आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. तर अर्धा तास आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर आपण तेल लाटायला घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने पिठाचा चपातीसारखा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याची चपाती लाटून घ्यायची आहे। तर आपण लाटण्याच्या सहाय्याने व्यवस्थित अशी ही चपाती बनवून घेणार आहोत आणि त्याच्या आपल्याला छान अशा पुऱ्या बनवायच्या आहेत। तर आपली ही चपाती आता लाटून झालेली आहे। तर आपण ग्लासाच्या सहाय्याने छान गोल गोल अशा आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत। तर अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत। तर आपण आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया। यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आपलं तेल आता तापलेलं आहे। तर आपण त्यामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊया। तळल्यानंतर छान अशा ह्या पुऱ्या खायला खूप टेस्टी आणि चवदार लागतात। गावाकडच्या रेसिपीमध्ये आपण निब्बर भेंडीची भाजी बनवलेली होती। ती भाजी खायला खूप छान अशी चवदार लागते। तर तीही तुम्ही नक्की बघा। नंतर दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण खुसखुशीत अशी चकली बनवलेली आहे। तसेच छान असे अनारसेही आपण जाळीदार बनवलेले आहेत। तेही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा। अशा पद्धतीने छान अशा ह्या पुऱ्या तळत आहेत आणि याला कलर पण खूप छान आलेला आहे। यामध्ये तीळ, ओवा, मेथीची भाजी, कोथिंबीर असल्यामुळे या पुऱ्या खायला खूप छान टेस्टी लागतात। अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या आता तळून घेऊया। खूप छान अशी हे नाश्त्यासाठी हा पदार्थ आहे। पुऱ्या तळून घेतल्यानंतर गरम गरम खायला खूपच छान अशा ह्या पुऱ्या लागतात। तर अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या सर्व तळून घेऊया। खूप छान अशा ह्या पुऱ्या फुगतात आणि खायला पण खूपच छान अशा टेस्टी लागतात। तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी। तुम्हाला आवडेल ही रेसिपी आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका। चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये।